आषाढी एकादशी निमित्त आज आपण रताळ्याचं श्रीखंड बनवणार आहोत। त्याकरता मी घरगुती दही घेतलेलं आहे। तुम्ही हवं असेल तर विकतचं दही पण घेऊ शकता। एक भांडं घेतलंय, त्यावर जाळी ठेवून सुती कापड घालून घेतलंय आणि त्यावरच मी हे दही काढून घेते। रात्रभर आपल्याला हे टांगून ठेवायचं, जेणेकरून ह्यातलं सगळं पाणी निघून जाईल। कुकरच्या भांड्यामध्ये मी रताळे शिजवून घेते। रताळे शिजून झाल्यानंतर ते थंड होऊ द्यायचे आणि लगेचच त्यांचं साल काढून घ्यायचंय। श्रीखंडात कुठल्याही प्रकारचे गुठळी राहू नये याकरता मी हा चक्का सगळा गाळून घेते। सोबतच आपण रताळे सुद्धा अशा प्रकारे चाळून घेणार आहोत। 1 कप पिठी साखर सुद्धा ऍड करून घेतलेली आहे। सोबतच केशरचं दूध ह्यात ऍड करून घेते आणि ड्रायफ्रुट्स ऍड करून